श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शिवलीलामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्ये नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता हेरंबतता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादि सिद्धा आनंद वनविलासा माया चक्रचाळका अविनाशा अनंतवेशा जगत्पते. जय जय विश्व विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्ममोचक गहना मनोज दहना मनमोहनजो भक्तवल्लभ तू हि मन गजामात भाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी स्वरधुनी विराजित जाती सुमन हारवतजी पक्षीरथ प्रिय त्रिपुरातक यक्षपती मित्र प्रतापार्क दक्ष मखदी विध्वसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ बाळ कर्पूर गौर काकोल भक्षक निज भक्त रक्षणा विश्वासाक्षी भस्मलेपन भयल्मोचन भवहारक जो स्वर्ग सर्गस्थित कारण त्रिशूल पाणी शार्दूल चर्म वसन स्कंददात सुहास्य वदन माया विपिन दहन जो सचितानंद निर्मळ शिवशांत ज्ञानघन अचळ जो भानु कोटी तेज अढळ सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कल्मषमोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मजतात मनरंजन जनन मरण नाशक जो कमलोद्धर कमलावर दशशतमुख दशशतकर दशशत नेत्र सुरभूसर अहोरात्र ध्याती जाया भवभवांतक भवानीवर स्मशानवासी गिरा अगोचर जो स्वर्धनीती तीरविहार विश्वेश्वर काशीराज जो व्योमहरण व्याल भूषण जो गजदन मन अंधकर मर्दन ओंकार महाबलेश्वर आनंद घन मदर्ग भजन अज अजित जो अमित गर्भ निगमागमनुत जो दिगंबर अवयव वरहित उज्जयिनी महाकाळ कालातीत स्मरणे कृतांत भयनाशी दुरितका ननवेश्वनर जो निज जन चित्तकोर चंद्र वेन पवर महत्मात्पहर घृणेश्वर सनातन जो उमाहदेज पंजगिर जो निज जन हृदया ज ब्रह्मर तो सोमनाथ शशी शेखर सौराष्ट्र देश विवाहरी जो कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्ष भूषण रुद्रावतार भीम भयानक भीमा शंकर तपापार नाही जाचा नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागर चर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानन जनक जो व्रतर शत्रुजनक वरदायक बाणवल्लभ पंचबाणांतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैजनाथ अद्भुत जो त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशमन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषाल शांत करुणाकर बलाहक जो कामसिंधू विदार कंकठीरव जगदा नंदकंद कृपार्णव हिमनगवासी हैमवती धव हिमकेधार अभिनव जो पंचमुकुट माया मलहरण निशिदिनी गाती अन्माय गुण नाही जया आदि मध्य अवसान मल्लिकार्जुन श्रीशैलवास जो शक्रारिजनकांत प्रियकर भुजा संतापरहन जोडोनी कर जेथे तिष्ठत अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु ऐसिया शिवा सर्वेत्तमा अज अजित ब्रह्मानंद धामा तुझा वर्णावया महिमा निगमागमा अतर्क्य ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहनार न पावती पार तत्वता
कनकाद्री सहित मेदिनीचे भजन करावया ताजवा आणू कोठून योम साठवे संपूर्ण असे साठवण कोठून आणू मोदी नवसाचे जळ आणि सिकता कोणत्या मार्पे मोजू आता प्रकाशवया आदित्या दीपसरता केवी होय धरित्रीचे करुणी पत्र कुधर कज्जल जलदी मशी पात्र सूरद्रुम लेखनी विचित्र करोनी लिहित कंजकन्या तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ जरी तू मनी धरिसी यथार्थ तरी काय एक न होय द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्णादशी वाहती दिनबंधू तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णितसे अल्पमती सत्यवती हृदयरत्न रमाळ भेदित गेला तव गुणनिराळ अंत नकळेची समूळ तोही तटस्थ राहिला तेथे मी मंदमती किंकर केवी कृमुशके महिबावर पर आत्म सार्थक करावया साचार तव गुणार्णवी मीन झालो ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दाक्षायनीवर म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर आरंभी रस भरीन मी जैसा धरोणी शुशूचा हात अक्षरे लिहवी पंडित तैसे तव मुखे मम गुण समस्त सुरस अत्यंत बोलवीन मी श्रोती व्हावे सावध चित्त स्कंदपुराणी बोलिला श्री शुकतात अगाध शिवलीलामृत ग्रंथ ब्रह्मोत्तर खंड जे नैमिषारण्यी शौनक दिकसुमती सुता प्रती प्रश्न करीती तू चिदाकाशीचा रोहिणी पती करी तृप्ती श्रवण कोरा तू आबहूत पुराणे सुरस श्री विष्णू लीला वर्णिल्या विशेष अगाध महिमा आसपास दशावतार वर्णिले भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त परी शिवलीलामृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू यावरी वेदव्यास शिष्यसुत म्हणे एका आता देऊनी चित्त शिवचरित्र परमाधुत श्रवणे पातक पर्वत जळती आयुरारोग्य ऐश्वर्य अपार संतती संपत्ती ज्ञान विचार श्रवण मात्रे देनार श्री शंकर निजांगे सकळ तीर्थव्रताचे फळ महामखाचे श्रेय केवळ देनार शिवचरित्र निर्मळ श्रवणे कलिमल नासती सकल यज्ञा माझी जपयज्ञ थोर म्हणाल जपावा कोणता मंत्र तरी मंत्रराज शिव षडक्षर बीजसहित जपावा दुजा मंत्र शिव पंचाक्षर दोहीचे फळ एकची साचार उतरती संसारावर्ण पार ब्रह्मादी सुरक्षी हाची जपती दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध द्वंद्व पातक इतुक्यासही संहारक शिवतारक मंत्र जो तुष्टी पुष्टी धृती कारण मुनी निर्जरासी हाची कल्याण करता मंत्रराज संपूर्ण अघात महिमान वर्णवे नवग्रहात वासरमणी थोर तैसा मंत्रात शिवपंचाक्षर कमलोद्धव कमलावर अहोरात्र हाची जपती शास्त्रा माझी वेदांत तीर्थ माझी प्रयाग अद्भुत महास्मशान क्षेत्रात मंत्रराज तैसा हा शास्त्रा माझी पाशुपत देवा माझी कैलासनात कनकादे जैसा पर्वतात मंत्र पंचाक्षरी देवी हा केवळ परमत्व चिन्मात्र परब्रह्म हेची तारक मंत्र तीर्थव्रताचे संभार ओवाळूनी टाकावे हा मंत्रात्म प्राप्ताची खाणी कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी सनकादिक ज्ञानी हाची जपती स्त्री शूद्र आदी करुणी हाची जप मुख्य चहुवर्णी गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी दिवस रजनी जपावा जागृती स्वप्नी येता जाता उभे असता निद्रा करिता कार्या जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा शिवमंत्र ध्वनी निपचानन करणी आकर्णिता दोषावारण उभेची सांडती प्राण न लागता क्षण भस्म होती न्यास मात्र का विधी आसन न लागे जपावा प्रीती करुण शिव शिव उच्चारिता पूर्ण शंकर येऊनी पुढे उभा अखंड जपती जे हा मंत्र त्यासी निजांगे रक्षी त्रिनेत्र आपुल्या अंगाची सावली करी पंचचक्र
अहोरात्र रक्षितया मंत्र जपका लागुनी शिव म्हणे मी तुमचा अरुणी परी तो मंत्र गुरुमुखे करुनी गेही जे आधी विधीने गुरु करावा मुख्य वर्ण भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण या चिन्हे करुण मंडित जो मित भाषणी शांत दात अंगी अमानित्व अंध भित्व अहिंसक व्यतिरिक्त तोची गुरु करावा वर्णांना ब्राह्मणो गुरु ही वेदवचने निर्धारू हा त्यापासून मंत्रोच्चरो करोनी घ्यावा प्रीतीने जरी आपणासी ठाऊक मंत्र तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार उगाची जपे तो अविचार तरी निष्फळ जाणिजे काम क्रोध दयमुक्त जे का प्राणी गुरु विरहित त्यांनी ज्ञान कथिले बहुत परी त्यांचे मुख न पहावे वेदशास्त्र शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान करी संताशी चर्चा पूर्ण तरी गुरुविन तरेना एक म्हणती स्वप्नी आम्हा ते मंत्र सांगितला भगवंते आदरे सांगे लोकांते परी तो गुरुविन तरेना प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला जरी गुह्य भाव तरी तो नर तेरेची स्वयमेव गुरुशी शरण न रिघता मौजी बंधनाविन गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट अपवित्र वर्णाविन वराडी समग्र काय व्यर्थ मिळोनी तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकती गर्भवास म्हणोनी सांप्रदायुक्त गुरु शरण जावे निर्धारे जरी गुरु केला भलता एक परिपूर्व संप्रदाय नसे ठाऊक जैसे गर्भाधासी सम्यक वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची असो त्या मंत्राचे पुरच्चरण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करोनी शिव विष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम तरी याचे विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते एका श्रवणी पठनी निज ध्यास आदरे धरावा दिवसे दिवस अनुमोदन देता कथेस सर्व पापास क्षय होय श्रवण मनन निज ध्यास धरिता साक्षात्कार होय सरस ब्रह्मान मार्गन तामस पावन सर्व होती तरी मधुरा नाम नगर या दवशी परम पवित्र दाशार नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी सर्व राजे देती कारभार कर जोडणी नमिती वारंवार त्यांच्या मुकुटरत्न करीने साचार प्रपंदे ज्यांची उजळली मुकुटर घर्षणे करोनी किरणे पडली दिसती चरणी जेने सत्ता वसन पसुरुनी पाला निली कुंभिनी हे उभारिला यशोध्वज जेवी शरद काळीचा द्विजराज सकल प्रजा आणि द्विज चिंतिती कल्याण जयाचे जैसा शुद्ध द्वितीयेचाही माश तेवी ऐश्वर्य चढे विशेष जो दुर्बुद्धी दासीस स्पर्श न करी काल त्रयी सद्बुद्धी धर्मपत्नी सीरत स्वरूपाशी तोळी जे रमानाथ दानशस्त्रे समस्त याचकाचे दारिद्र्य निवटेले भ्रभुजावरी जामदम्यज्ञ समरांगणी जेवी प्रळयाग्न ठानन चळेरनिहून कुठार घाये बुरहू जैसा चतुर्दश विद्या 64 कळा आकळी जेवी करतळीचा आवळा जेने दान मेघे निवटिला दारिद्र्य धुळा याचकाचा बोलणे अति मधुर मेघ गजे जेवी गंभीर प्रजाजनाचे चित्त मयूर नृत्य करीती स्वानंदे ज्याचा सीमा सिंधू देखोनी अद्भुत जलसिंधू होय भयभीत निच्छळ अंबा हरीचा ध्रुव सत्य वचन ते विन चळेची त्याची कांता रूपवती सती काशी राजकुमारी नाम कलावती जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्ववंदने करुनिया जे लावण्य सागरीची लहरी खजनाक्षी बिंबाधरी मृदुभाषिणी पिकस्वरी हंसगमना हरिमध्या शशिवदना भुजंगवेणी अलंकारा शोभात जिची तनू आणि दशन झळकती जेवी हिरे खानी बोलता सदनी प्रकाश पडे सकल कलानी पुन या लागी कलावती नाम पूर्ण जे सौंदर्य वैरागीचे रत्न जे निधान चातुर्य भूमीचे अंगीचा सुवासन माये सदनात जिचे मुखाब्ज देखता नृपनात नेत्र मिलिंद रुजी घालित
धनी पाहता न पुरेची नूतन आणिले परनून मनसी जे आकर्षिले रायांचे मन बोलावू पाठविले प्रीती करून परितेन एची प्रार्थिता स्वरूप शृंगार जाळे पसरून आकर्षिला नूपमान समीन या लागी दर्शाह राजा उठोन आपणची गेला तिजपाशी म्हणे शृंगारवली शुभांगी मम तनु वृक्षासी आलिंगी उत्तम पुत्र फळ प्रसवसी जंगी अत्यानंदे सर्वा देखता तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहास्य वदनावे लाळी म्हणे म्या उपासीला शिशी मौळी सर्व काळ व्रतस्थ असे जे स्त्री रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतू स्नात अद्भुत अथवा व्रतस्थ वृद्ध शक्त न भोगावी स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत अष्टभोगे करुणी युक्त चिंताग्रस्त नसावी पूर्वकाळ व्रत दिन निरसून उत्तम काळी षडस अन्न भक्षुन मग ललना भोगावी प्रीती करुण राजलक्षण सत्य हे राव काम मंदे मत्त प्रचंड रती भरे पसरोनी दोर्दंड अलिंगन देता बळे प्रचंड शरीर त्यासे पोळले लोहार गला तप्त अत्यंत तैसी कलावतीची तनू पोळत नृप वेगळा होऊनी पुसत कैसा वृत्तांत सांग हा शिवगर सदन विलासिनी मम हृदयानंद वर्धिनी सकळ संशय टाकुनी मुळी हुनी गोष्टी सांग म्हणे हे राजचक्र मुकुटावंतस क्रोधे भरो नेदी मानस माझा गुरु स्वामी दुर्वास अनुसयात्मज महाराज त्या गुरुने परम पवित्र मज दिधला शिवपंचाक्षरी मंत्र तो जपता अहो रात्र परम पावन पुनीतमी ममांग शीतळ अत्यंत तव कलेवर पाप संयुक्त अगम्यागमन केले विचार रहित अभ्यक्ष तितुके भक्षिले मज श्री गुरुदये करुण राजेंद्र आहे त्रिकाळ ज्ञान तुझ जप तप शिवार्चन घडले नाही सर्वथा घडले नाही गुरु सेवन पुढे राजांती नरक दारुण एकता राव अनुतापे करुण सददीत जाहला म्हणे कलावती गुण गंभीरे तो शिवमंत्र मज देई आदरे ज्याचे जपे सर्वत्र महात पापे भस्म होती ती म्हणे हे भृभुजेंद्र मज सांगावया नाही अधिकार मी वल्लभा तू प्राणेश्वर गुरु निर्धार तू माझा तरी यादव कुळी गुरु वशिष्ठ गर्गमुनी महाजाज श्रेष्ठ जो ज्ञानिया माझी दिव्य मुकुट विद्या वरिष्ठ तयाची जैसे वरिष्ठ ना वामदेव ज्ञानी तैसाच महाराज गर्गमुनी त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी शिवदीक्षा गेहिजे मग कलावती सहित भूपाळ गर्गाश्रमी पातला तत्काळ साष्टांग नमुनी करकमळ जोडोनी उभा ठाकला अष्टभावे दाटुनी हृदयी म्हणे शिवदीक्षा मज देई म्हणोनी पुढती लागे पायी मिती नाही भावार्ता यावरी तो गर्गमुनी कृतांत भगिनी तिरा येऊनी पुण्यवृक्षास्थळी बैसोनी स्नान करवी यमुनेचे उभयतांटी करुणी स्नान यथासांग केले शिवपूजन यावरी दिव्यरत्न आणून अभिषेक केला गुरुसी दिव्याभरणे दिव्य वस्त्रे गुरु पूजल्या नृपे आदरे गुरु दक्षिणेसे भांडारे दाशाहराये समर्पिली तनु मन धेनेसी उधार गर्गचरणी लागे नृपवर असोनी गुरुसी वंचिती जे पामर ते दारुण निरय भोगिती श्री गुरुचे घरी आपदा आपण भोगी सर्व संपदा कैचे ज्ञान त्या मती मंदा गुरु ब्रह्मानंद न भजे जो एक म्हणती तनु मन धन नाशिवंत गुरुसी काय अर्पुन परम चांडाळ त्याचे षट ज्ञान कदा वदन न पाहावे धिक विद्या धिक ज्ञान धिक वैराग्य साधन चतुर्वेद शास्त्रे आला पडून धिक पठन तयाचे जैसा आखर पृष्ठ इवरी चंदन षडसी दर्वी व्यर्थ फिरून जेवी मापे तंदुल मोजून इकडून तिकडे टाकीती घाना इक्षुर शगाळी इतर सोविती रसन व्हाळी की पात्राता शर्करा साठविली परी गोडी न कळे तया असो ते अभाविक खळ
तैसा नव्हे तो दारशाह नृपाळ. षोडशोपचारे निर्मळ पूजन केले गुरुचे. उभा ठाकला कर जोडून, मग तो गर्गे हृदयी धरून. मस्तकी हस्त ठेवून शिवडश अक्षर मंत्र सांगे. हृदया आकाश भुवनी, उगवला निज भोतरणी. अज्ञानतमतेच क्षणी, निरसुनी नवल जाहले. अद्भुत मंत्राचे महिमान, रायाची या शरीरामधून. कोठ्यावधी काक निघून पळती झाले ते धवा. किती एकाचे पक्ष जळाले, चरफड तीच बाहेर आले. अवघेची भस्म होऊनी गेले, संख्या नाही तया ते. जैसा किचित पंडता कृशान, दग्ध होय कटकवन. तैसे काक गेले जळोन, देखोनी राव नवल करी. गुरुसी नमुनी पुसे नृप, काक कैचे निघाले अमूप. माझे झाले दिव्य रूप, निर्जराहुनी आगळ. गुरु म्हणे एक साक्षेपे, अनंत जन्मीची महापापे. बाहेर निघाली काका रूपे, शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर, गुरुस्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र तू, धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून, सावध केले मज लागून. चारी देह निरसून केले पावन गुरुराया. 25 तत्वाचा मेळ, त्यात सापडले बहुत काळ. क्रोध महिषासुर सबळ, काम वेताळ धूसधुशी. आशा मनशा तृष्णा कल्पना, भ्रांती भूली इच्छा वासना. या जखिनी यक्षिणी नाना, विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ, तुआ निरसला तात्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ, गुरुदयाळ धन्य तू. सहस्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त. पापे जळाली असंख्यात, काकरूपे देखिली म्या. सुवर्णस्तेय अभ्यक्ष भक्षक, सुरापान गुरुतल्पक. परदार गमन गुरुनिंदक, ऐसी नाना महात पापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक, स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक. परनिंदा पशुहिंसक, वृत्तिहारक अगम्य स्त्रीगमन. मित्रद्रोही गुरुद्रोही, विश्वद्रोही वेदद्रोही. प्रासादभेद लिंगभेद पाही, पंक्तिभेद हरिहरभेद. ज्ञान चोर पुस्तक चोर पक्षी घातक. पाखंडमती मिथ्यावादक, भेदबुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक. स्त्रील पटदुराचारी, कृतघ्न परद्रव्याप हारक. कर्मभ्रष्ट तीर्थ महिमा उच्छेदक. बकध्यानी गुरु छळक, मात्रहतक पित्रहत्या. दुर्बल घातुक कर्म मार्गघ्न, दिनहत्यारी पाहती पैशून. तृणदाहक पीडिती सज्जन, गोत्र वध भगिनी वध. कन्या विक्रम कोविक्रय, हयविक्रय रसविक्रय. ग्रामदाहक आत्महत्या पाहे, व्रणहत्या महापापे. ही महापापे सांगितली शूद्र पापे नाही गनिली. इतुकी काकरूपे निघाली, भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम, म्हणोनी नरदेह पावलो उत्तम. गुरु प्रतापे तरलो निस्सीम, काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करोनी अपार, ग्रामासी आला दारशाह नृपवर. सवे कलावती परमोच्चतुर, केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ, राज्यवर्धमान झाले सकळ. अवर्षण दोष दुष्काळ, देशातून पळाले. वैधव्य आणि रोग नृत्य, नाहीच कोठे देशात. अलिंगिता कलावतीसी नृपनाथ, शेषी ऐसी शीतल वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन, घरोघरी होत शिवकीर्तन. रुद्राभिषेक शिवपूजन, ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशाह रायाचे आख्यान, जे लिहिती ऐकती करीती पठन. प्रीती करोनी ग्रंथरक्षण, अनुमोदन देती जे. सुफळ त्यांचा संसार, त्यासी निजांगे रक्षी श्री शंकर. धन्य धन्यतेची नर, शिवमहिमा वर्णिता जे. पुढे कथा सुरस सार, अमृताहुनी रसिक फार. ऐकोत पंडित चतुर, गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूळ पाणी, श्रीधर मुख निमित्त करोनी. तोची बोलवित विचारोनी, पाहावे मनी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग, तेने श्रीधरिले शिवलिंग. पूर्ण ब्रह्मानंद भंग, नवे विरंग कालत्रयी.
शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, प्रथम अध्याय गोडहा. इथे श्री प्रथम अध्याय समाप्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हर हर महादेव.